दुर्गा देवीचं मंदिर आहे. आतमध्ये मूर्ती नाही कुठल्याच, फक्त द्वारशाखेवर आहे. मी हे मंदिर पहिला पाहिलं आहे ह्याच्या आधी, त्यामुळे मी आता या मंदिरात जात नाही. मला अभ्यास करायचा होता तिथ्या दुर्ग मंदिराचा, माझा करून झाला अभ्यास तिथला, म्हणजे सगळ्या मूर्त्या, त्यांचे संबंध, त्यांच्यातले आयुध, ते सगळं मी व्हिडिओग्राफीनंतर चेक केलेलं आहे. आत्ता इथं वाजलेले आहेत 9:27. मला त्या मूर्ती मंदिरात जवळपास 2 तास लागले. 7 वाजता मी मंदिरात शिरलो होतो आणि इथं असं मस्तपैकी पाण्याचा हौद आहे. त्या काळात काय सोबत असेल याचा विचार करा. एका जागेवर एवढी मंदिर निर्माण करायची, मध्ये एवढं पाण्याचं सुंदर असं टाकं निर्माण करायचं, किती काय ताकद म्हणून असेल, म्हणजे त्यांचं ताकद काय असेल त्यावेळेस त्यांची, की त्यांना एकसुद्धा शत्रू नव्हतं त्यावेळेस, आणि त्यांना मंदिर निर्माण करता आलं कसली भीती नसल्यामुळं. वाव, हे मंदिर खूप छान आहे. या खांबांमुळे या मंदिराला खूप शोभा आली. सिम्पल आहे एकदम खांब, सिम्पल, ना नक्षी ना कुठं कोरले जास्त. हे द्वारशाखा आहे, याच्यावरती वाद्य वाजवणारे आहेत, डान्स करणारी बाई आहे. इथं वाद्य वाजवत आहेत, इथं विना वाजवते, पुरुष आहेत, बाई नाही आहे, आणि इथं फक्त बाई आहे. बाकी इथं कुठलंच कोरीव काम नाही आहे. आतमध्ये शिवपिंड आहे आणि इथं गरुड आहे आपल्या नेहमीप्रमाणे, आणि आतमध्ये शिवाची पिंड आहे. सिम्पल अशी द्वारशाखा आहे, वरती सुद्धा वाद्य वाजणारे, गाणी म्हणणारे, लोकांचं अंगण आहे. बाकी मंदिर खूप छान आहे. इथं सुद्धा उत्कीर्ण आहे काय काय, खूपच छान आहे, खूपच सुंदर आहे मंदिर पण. सजनी पिया मोरी मान, आता त्या मंदिरात जाऊया. भेट मंदिर दिसतंय, लाडखान मंदिर. याच्यावरती अजून एक चौकोनी असा गाभार बनवला आहे आणि त्याच्यावरती विष्णूची मूर्ती, हातात शंख आहे, चक्र आहे, तिथं हात कमरेवर ठेवला आहे. एक 2 मजली मंदिर आहे. एक हे सुद्धा मंदिर कुठं स्थापन आहे तुम्हाला म्हणलं ना, हे प्रयोगशाळा होती आयहोळ लोकांची. इथं मंदिराची वेगवेगळी निर्मिती केली गेली, वेगवेगळ्या प्रकारची मंदिर आहेत, कुठलंच मंदिर एकसारखं नाही आहे. त्यामुळं हे सुद्धा मंदिर दुसरीकडे सापडत नाही कुठं, असल्या शैलीचं डबल उंची असलं मंदिर, कारण त्याला 2 मजली तुम्हाला असा कुठं सापडत नाही. हे असं तुम्हाला असलेलं मंदिर आहे. अहो, इथं अशा माळा आणि ही कीर्तिमुख आहेत. कीर्तिमुख आणि त्यांनी खाल्लेल्या ह्या माळा, त्यांच्या तोंडात सोडल्या. कीर्तिमुखाची कहाणी मी जिथं सुंदर कीर्तिमुख असेल तिथं तुम्हाला सांगेल. इथं हा पक्षी दाखवला आहे, इथं हा आकाश उडणारा काय दाखवलं आहे, वायूसारखं दाखवलं आहे, बहुतेक वायू देव असावा, वरून असावा. इथं सुद्धा प्रेमी गुल दाखवलं आहे. इथं बाई दाखवली आणि माकडांनी तिचा हात पकडला. एक आपल्याकडं ह्या मूर्त्या खूप कोरल्या जातात, माकडांनी हात पकडलेली स्त्री दाखवलेली आणि हा तोंडाला हात नाचमा करतो आहे आणि माकडांनी हात पकडला तिचा. खूप सुंदर मूर्ती, ह्याला नाव आहे काय तरी, मरकट काय तरी असं म्हणून स्त्री म्हणून. इकडं अशी ठिकाण दाखवली आणि इकडं माहीत नाही दाखवलं आहे, चेहरे खूप मोठे दाखवले भावल्यासारखे. त्याच्यानंतर या इथे सापाची खेळणार पुरुष दाखवला आहे, ज्याने साप पकडला असा हातात आणि तो असा दाखवला आहे. ही जी अशी प्रतिमा आहे, याला म्हणायचं काहीतरी, म्हणजे नाही का, कृतीत असलेली प्रतिमा, एका उभारी नसलेली, काहीतरी करतोय तो असं दाखवलं आहे. तो याचा अर्थ तो खेळतोय किंवा काहीतरी त्यांचं चालू आहे. इथं असं दाखवलं आहे कुस्त्या खेळताना दाखवलं आहे, यांनी याचं मुलगं धरलं आहे, इथं पायवर गेलं त्याचा. अरे वा, खूप सुंदर दाखवलं आहे या मंदिरावर. इथं दाखवला आहे तो वराह दाखवला आहे, जे विजयनगरच्या राजांचं चिन्ह होतं. इथं बैल दाखवलं आहे नंदी. इथंही असंच राजचिन्ह दाखवलं आहे, काहीतरी चांबर दाखवलं आहे, चांबऱ्यात असलं हवा घ्यायचं. इथं हे बघा योगासन दाखवलं आहे, मुलगा असं गेलं, हे असं पाठ पाय घेऊन असं केलं. खूपच भारी हो. हे आपली गजलक्ष्मी, 2 हत्ती मध्ये लक्ष्मी, ठीक आहे. इथं घोडा दाखवला आहे आणि हा घोडा दुश्मनावर आक्रमण करतो आहे असं दाखवलं आहे. इथं राजा दाखवलं आहे कोणतरी. इथं ह्या पण मूर्तीला काहीतरी अर्थ असेल, ही काय वस्तू ती माहीत नाही मला. ढाल आहे, सॉरी, ही ढाल आहे आणि ह्या हातात तलवार आहे, खडग आहे आणि ढाल आहे, पण तो बसला आहे. याचा अर्थ तो प्रशिक्षक असावा. हे हातात फुल दाखवलं आहे, या हातात घंटासारखं काय दाखवलं आहे. ही कुणाची प्रतिमा माहीत नाही, पण कुठल्या तरी देवाची प्रतिमा आहे. इथं सुंदर असा हत्ती दाखवला आहे, पूर्ण गोलाचा हत्ती दाखवला आहे, वाकलेला. आपला हा खांब राहिला आहे, या खांबावरती युगल दाखवलेत. इथं बसलेलं दाखवलं आहे निवांत. यांची नावं आहेत काहीतरी माहीत नाही. इथंही पायाशी वाकडे तिकडे गेले, खूप सुंदर प्रतिमा दाखवलं तो. ही सुद्धा स्त्री दाखवली युगलचं, हे सुद्धा. इथंही हत्ती दाखवला आहे, इथंही युगल दाखवलं आहे, प्रणयात विलीन असलेलं. यांनी सुद्धा सर्प धरला हातात, नाक धरलं आहे आणि बसला असा. या भिंतीला काहीच नाही आहे. हे आहे लाडखान मंदिर. वा, आतमध्ये सुंदर असा नंदी आहे मोठा. अय गो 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 गो, काय सुंदर मंदिर आहे. ते
की बाहेरची जी कीर्तिमुख होती नक्षत्री ती दाखवली मोत्यांच्या माळा, ते समोर दोन झोके किती छान दाखवली वाता येईल. हे नंदी महाराजा, हा नंदी आहे, गळ्यात घंटा आहे त्याच्या, सुंदर असं पिल्लू आहे माझं, त्याची मोठ्याच्या मोठा आवड हवे. ह्या दगडात करायचं काम काय सोपं आहे का? हे द्वारपाल दाखवलेत शिवाचे दोन, आणि वरती गरुड आहे. त्यावेळेस शेती पद्धत होती, दरवाजावर गरुड काढायची, आणि ही शिव बाबा आमचा रामकृष्ण हरी देवा. वरती सपाट छत आहे, थोडं तिरकं वरती छत. हे सगळ्यात भारी दाखवलं आहे, किती मस्त दिसतंय. वरती छतावर इथं कुठली तरी एक मूर्ती आहे, तीच मूर्ती नागाच्या मागं, नागच आहे तो, जो बदामीला आहे, पट बदामीला पण आहे, इथं पण आहे. हे छतावरती नाकाळायची पद्धती यांची आहे, कुंडली मारून बसल्यानंतर बाहेर मुलगा आलेला, छती ते बाहेर आलेला नाग आहे. कडेनी तिरकं छत हे असं उतरतं. माझं काय म्हणणं माहिती का, की तुम्ही एवढं करताय ना सगळं पुरातत्व खातं, तर ही मंदिरं ज्यांना अभ्यास करायचा आहे किंवा लोकांना सुद्धा आतमध्ये काय काय नक्षी आहेत, काय काय मूर्ती आहेत, ह्याची इच्छा असते. आता बॅटरी घेऊन ते बघता सुद्धा येत नाही, वरचं बॅटरी क्लिअर सुद्धा दिसत नाही, कारण की एवढा अंदर असतो ना तुमच्या बॅटरीचा प्रकाश तर काय कामाला येत नाही. बाहेर सुद्धा खूप जाणे सुंदर. तर अशा मंदिरात एखादा हॉलोजन किंवा लाईट हवी, आपलंच सौंदर्य आपणच नाही दाखवायचं, असं दाखवून ठेवायचं अंदाज म्हणलं तर एक मनाला दुःख होतं, वाईट वाटतं. तिथं सुद्धा सुंदर असं वातावरण बनवलेलं आहे हवा खेळती राहण्यासाठी मंदिरात, किती छान केलं आहे. हे बघा राव तुम्ही, खूपच सुंदर राव, खूपच नशीबवान आहे मी की मला याची आवड लागली आयुष्यात, ना मला कशाची बाकी आवड लागली. आणि ते आपण जे वातावरण बघितलं त्याला बाहेरनं असं 3, 3, 6, 7, 8 माशेत त्या माशांची ही डिझाईन बनवली, आतमध्ये किती छान दिसतं ना, बाहेरनं पण तेवढंच छान आहे. हां, तर माझं म्हणणं आहे की अशा मंदिरात लाईट पाहिजे राव, आतमध्ये खर्च करावा, कारण की एवढा खर्च करतायत, जाऊ ना लाईट पण वाया, 24 तास नका ठेवू, बटन ठेवा, ज्याला बघायचं तो लावेल बंद करेल. हे आहे लाडखा मंदिर, या मंदिराबद्दल इथे आहे बघा, सभाभवन प्रकार के इस मंदिर को अतीत में यहाँ निवास करने वाले एक व्यक्ति लाडखा के नाम पर लाडखा मंदिर का नाम जाता है. लाडखा रहता है तो कौन तरी मुसलमान सा संभवतः संरचना यहाँ की सामाजिक आर्थिक गतिविधियों का केंद्र से इसमें परिणत कर दिया. इसकी योजना में संयुक्त बड़ा मंडप है, सीढ़ी द्वारा प्रतिमाएं उत्कीर्ण है, कक्षा स्नाथ बैठने की व्यवस्था इस मंडप के संभव पर गंगा यमुना मिथुन की प्रतिमाएं, संभव पर चालुक्यों के वराह आकृति वाले राजकीय चिन्ह को प्रदर्शित. हाँ, जैसे विजयनगर से चिन्ह होता है तो वराह है चालुक्यों का चिन्ह है. चलिए यदि पहले इस मंदिर की तिथि 450 वर्ष आसूया जाती है एवं गैर धार्मिक दिखने वाला स्मारक की तिथि 7वीं ते 8वीं शताब्दी असं म्हटलं जातं. हे मंदिर छान मंदिर आहे, हा सोपान मार्ग खूप सुंदर आहे द्राविड पद्धतीचा. हे फक्त द्राविड पद्धतीचा असे मार्ग तुम्हाला दिसतील, तमिळनाडूत गेले तर तुम्हाला सगळ्या मंदिरांना असे पायऱ्या दिसतील तुम्हाला. आणि ते मस्त प्रेमीयुगल दाखवलेत मिथुन लोक आहेत, खूप छान आहे पण. आणि या मंदिरात पाणी साचले सगळं आणि काय नाही यायचं पाहिलेलं आहे मी, खूप सुंदर असा परिसर आहे. त्यानंतर ही दोन छोटी छोटी अशी मंदिरं आहेत, त्याच पायऱ्यांचा प्रकार पण किती छोट्या छोट्या क्यूट क्यूट आहे, एकदम एकदम क्यूट आहे. ह्या पायऱ्या किती छान आहेत, वाव. तर हे असं आहे, आपण मग अशी पाहिलं, हे पाहिलं इथलं सर्वात सुंदर मंदिर म्हणजे ते मग अशी दुर्ग मंदिर. एवढा बाग बगीचा केला याची गरज नव्हती, आतमध्ये लाईट द्या तुम्ही. बाग बगीचा कशा दिला काय, इथं लोकांना आणून बसायचं काय की आतमध्ये लाईट दिल्या तर किती भारी होईल, आतमध्ये काय दिसत नाही हो क्लिअर, कसं बारीक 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 नक्षीकाम बघता आलं पाहिजे. आत्ता जवळपास वाजलेत, बराच वेळ झाला आहे, आत्ता वाजले 11:30, मंदिर बघून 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 हे झालं आहे. सूर्यनारायण काय अजून उगवायला तयार नाही आहे. 7 ते 11:30, 7 ते 8, 9, 10, 11, 4, 4:30 झालं इथले फिरतो मी. दुपारचे 12 सकाळी मी कालचा भात भूक खाल्लेला, पण आता ह्यानं भूक लागली माझ्या पोटात, काम येत नाही मला बाहेर फिरायला, भूक लागली भूक लागली, त्यामुळे आता मंदिर पाहून झालं आहे. 7 ते 12 मंदिर होतो, आता 12 वाजता उन्हाचा पत्ता नाही आहे, वातावरण अतिशय गडूळ झालं आहे. आणि हा नाश्ता घेतला आहे पुरी भाजी आणि एक मेंदू वडा, तर मी हा नाश्ता करतो. आणि पुढं आपल्याला इथे आता रावण पहाडी म्हणून आहे, रावणाची पहाडी इकडे जायचं, तर नाश्ता करून जाऊया. 6व्या शतकातलं नैसर्गिक दगड जिथं होते असं एक पहाड आहे सुंदर छोटा, तर तिथं ही लेणी कोरली गेली. लेणीतलं हे मंदिर आहे, आतमध्ये शिवाचं मंदिर आहे. 6व्या शतकात निर्माण केलेलं रावण पहाडी म्हणून नाव आहे, रावणा फाडी म्हणलं जातं, लोक फाडी म्हणतात त्याला. खूप सुंदर आहे. आणि नंतर बाहेर छोटी छोटी मंदिरं उभा केली, हे 6व्या शतकातलं आहे. आपण पहिला मंदिर बघूयात आणि नंतर सगळी माहिती सांगतो. वाव, हा तांडव करणारा शिव आहे, गणपती आहे, पार्वती त्या स्त्रिया दाखवल्यात, इथं द्वारपाल दाखवलेत, आणि ही शिवशंकराची पिंड आहे. आणि छताला अशा डिझाईन केल्यात,
हा वराह आहे जो मागं सांगितला आणि इकडं अहो हो महिषासुर मर्दिनी आहे. छोट्या दोन सोपान आहेत अशा बारका आणि खाली लगन दाखवले सगळे शिवाचे. इथं पण शिवाचं सगळं चित्र दाखवलं खूप सुंदर आहे असं हे. वाव छताला सुंदर अशी लक्ष केली, सुंदर म्हणजे अतिशय सुंदर. बाप रे ओहो. इथं सुद्धा अर्धनारी नटेश्वर दाखवलं आहे, अर्धनारीश्वर. आणि हा आत्ता आलो आहे ते आहे मल्लिकार्जुन मंदिर. एक वेगळी शैली ही, जसं नागरशैली, द्राविड शैली, वेसर शैली सांगितलं, एक फासन शैली म्हणून आहे, फासना म्हणून. एक असं उतरत्या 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 पायऱ्यापायऱ्यांचं हे शिखर असतं याचं. अशा प्रकारे ही सर्व मंदिरं बहुतेक फासन शैलीची दिसत आहेत. हे सगळं अहोईच्या जवळपास 1 किलोमीटरच्या परिघात सगळी मंदिर पाहायला मिळतं. हे छोटं मंदिर आहे, मंडप आहे, आतमध्ये अंतराळ आहे आणि गर्भगृह आहे. पहिलं आपण मुख्य मंदिर पाहूयात आणि नंतर हे मंदिर लगेच. वाव काय मोठा जोता बनवला आहे. हे जे खालचं असतं मंदिर उंच करण्यासाठी एक भराव टाकलेला असतो, याला म्हणायचं अधिष्ठान. त्या अधिष्ठानावर हे ओपन असं मंडप आहे. हे जे आहे सध्या आपण ते मंडप, इथं गरुड आहे, खाली गंगा यमुना आणि गण असतात, देवलोक असतात, युगल असतात. इथं नाग दाखवलं आहे आणि या नागाला असं वरती जाऊन गरुडाने हातात धरलं आहे. हिकडची शैली आहे. वाव सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये शिवशंकर आहे. सेम बाहेरचं जसं द्वारशाखा होती तशीच द्वारशाखा आहे, सेम काहीच फरक नाही दोघात. आणि इथं आत शिवपिंड आहे आणि सपाट छत आहे. याचे खांब खूपच सुंदर आहेत आणि वरती सुद्धा कोरीव काम आहे. वाव इथं केवल नरसिंह दाखवला आहे बसलेला. हा नरसिंह आहे, शंखचक्र दिसतात आहेत आणि एक हात मांडीवर आहे आणि एक हात पायावर आहे, पाय ललिता समोर ठेवून. बाकी कामं अपूर्णच आहे किंवा फक्त पुढची पुढचीच दाखवलीत. सुंदर असं मंदिर ऊन पडलं आता जवळपास 2 वाजलेत. ही पूर्णपणे फांसना शैलीचं मंदिर आहे, उतरत्या छताचं पायऱ्या पायऱ्यांच्या ह्याचं. वाव सुंदर असं जाळ्यात. इथं ही गरुड दाखवला आहे पण तो हात जोडून बसला आहे, त्यांनी साप धरलं नाही आहेत. आणि इकडं हात जोडला आहे, इकडं हात जोडून बसले आहेत. माकड आहे, इथं माकड दाखवलं आहे. इथं गणपती दाखवला आहे. हा बहुतेक नरसिंह आहे, ललिता समोर बसलेला. सुंदर अशी द्वारशाखा आहे. आतमधी शिवपिंड आहे, दिसते का नाही माहिती अंधारात. याचा प्रकाश सुद्धा बॅटरीचा पुरत नाही आहे. छतावर काहीच नाही काम, पण छान आहे मंदिर, छोटी छोटी मंदिरं. छत आहे फांसन शैलीचं, फासना शैली. भैया पाणी आहे, थोडा पाणी जाऊन पिणे को. वा सुंदर असं हौद इथं पाण्याचं, लईच मस्त आहे. किती छान परिसर आहे मंदिराचा. आता त्या मंदिरात जाऊया. मेमरी कार्ड फुल झालं आहे, आता मेमरी कार्ड चेंज करतो तिथं बसून. आणि आपल्याला वरती तिथं जैन मंदिर आहे, वरती तिकडं जायचं आहे. हा किल्ला होता छोट्यापैकी, तिथं जायचं आहे. तिथं अभिलेख आहे, आयहोळ प्रशस्ती म्हणतात, म्हणजे विक्रमादित्य काय चालू केलं पुलकेशी याचा कोणाचा लेख आहे, प्रशंसा केलेला म्हणून त्यामुळे त्याला प्रशस्ती म्हटलं जातं. एक संस्कृतमधला लेख आहे आणि त्याची लिखावटी कन्नड आहे. इथं वाहनं काढू आणि छान असं पायरी मार्ग आहे, इथं वर जाऊ. बसायला किती मस्त केलं कडे हे बघा. आता हे अशा शैलीची मंदिरं कर्नाटकात सगळीकडे असं बसायला. आणि हे ह्याला ही चालुक्य शैली मिळेल, हे असं बसायचं जे आहे जागा, ह्याला हे बसायची मंदिर अशी म्हणजे चालुक्य शैली. हे खांब वगैरे इथं दारावरती गजलक्ष्मी लक्ष्मीमध्ये आणि कडेने दोन हत्ती असतील तर त्याचं नाव होतं गजलक्ष्मी. आणि इकडं द्वारपा दाखवले, इकडं डंबू दिसते, याचा अर्थ शिवाचं पिंड आहे. आता त्रिशूला शिवाचं रूप येते आणि इथं बसायला मस्त पैकी, खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे मंदिर. हे छत या स्टाईलला म्हणायचं फासना, लक्षात ठेवायचं फासना. काय ही मंदिरं फासना प्रकारची, सगळ्याचे छत सारखी बघा शिखरं, हे असं पायऱ्या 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 पायऱ्यांचं आणि असं म्हणजे फासना, पिरॅमिडसारखं होत गेलेलं. ही फासना शैली, किती सुंदर आहे छोटी छोटी मंदिरं.
आपण मगापासून बघितली शैली कुठली कुठली, तर एक नागर, वेसर आणि द्राविड आणि ही फासना. हा मंदिर म्हणता, हा येला यान म्हणता, यान म्हणता निवांत. इकडे सुद्धा दारावर गजलक्ष्मी एकदम उठावदार सुंदर अशी गजलक्ष्मी. आणि द्वारशाखा आहे मगासारखेच बासरी वाजणारे बसलेले, इथे पक्षी दाखवलाय, इथं माकड दाखवलंय, असे वेगवेगळे रूपं दाखवले जातात सौंदर्य येण्यासाठी, दरवाजाला सौंदर्य येण्यासाठी निसर्गातल्या गोष्टी ही दाखवायची पद्धत आहे मंदिरांना. हे मंदिर खूप भारी, हे चालुक्य शैली. अख्ख्या आता तुम्हाला खाली मी पुढे पुढे जी मंदिरं पाहणार आहे दाखवणार आहे, त्यात तुम्हाला हीच शैली पुढच्या मंडपाची, फक्त ही मंडप शैली तुम्हाला सगळीकडे दिसेल. वा हे छत फासना, मी फासनाची बघितली नव्हती आजपर्यंत मंदिर, खूप सुंदर आहे.